नमस्कार, मी भारती. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत सर्दी खोकल्यावरती एक असा उपाय जो तुम्हाला झटपट बरं करेल. गेले 15 दिवस झालं मला सर्दी खोकला खूप जाम झालेला. काही केल्या माझे कफ काही बरे होईनात. मग यावरती मी असा उपाय केला जो मी नेहमी करते. उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि मला रिझल्ट नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी स्टीमर जारमध्ये थोडंसं पाणी घेतलं. याच्यामध्ये बोरचं पाणी चालत नाही, त्यामुळे आपण फिल्टरचं पाणी यूज करूया किंवा नळाचं म्युन्सिपाल्टीचं पाणी ट्राय करूया. याच्यामध्ये मी काय केलं, भीमसेनी कापूर टाकला. लक्षात ठेवा, भीमसेनी कापूरच यूज करायचा आहे, तो दुसरा कुठलाही कापूर यूज करायचा नाही, कारण दुसऱ्या कापूरमध्ये मेन मिक्स केलेलं असतं. हाच एक मेन कापूर आहे की जो आपल्याला ओरिजिनल मिळतो. तर भीमसेनी कापराची छोटासा तुकडा आपल्याला वापरायचा आहे. खूप जास्त मोठा घ्यायचा नाही, तर ते खूप जास्त हेवी होईल. तर ह्याचा थोडासा तुकडा घेऊन तो मी त्याचे छोटे तुकडे करून मी त्या जारमध्ये टाकलेले आहेत. त्याचबरोबर मी 2 लवंग घेतलेले आहेत. हे एवढ्या साईजचे ठीक आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घेतले तरी चालतील, पण ठीक आहे, 2 सफिशियंट आहेत. हे मी स्टीमर जारमध्ये टाकलेलं आहे आणि स्टीम घ्यायला सुरुवात केली. जोपर्यंत मला असं वाटत नाही आहे की माझी छाती मोकळी झाली आणि नाक गळायचं मला थोडंसं बरं वाटत नाही, तोपर्यंत मी स्टीम घेतली. लक्षात ठेवा, एका रात्रीत मला हा फरक जाणवलेला आहे. तुम्हीसुद्धा करून पहा आणि तुम्हालासुद्धा नक्कीच फायदा होईल. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.